श्री स्वामी समर्थ प्रियस्वामी भक्तांनो आजचा हा क्षण अत्यंत शुभ आहे कारण तुम्ही या व्हिडिओ पर्यंत पोहोचला आहात हे केवळ एक योगायोग नाही तर स्वयं स्वामींची कृपा आहे तुमच्यासाठी आज काही खास संदेश आणि अद्भुत मंत्र माहिती घेऊन आलो आहोत जी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल आणि स्वामींच्या अनंत कृपेचा अनुभव देईल त्यामुळे शेवटपर्यंत अवश्य पहा कारण स्वामींचे आशीर्वाद कधी कुठल्या स्वरूपात मिळतील हे सांगता येत नाही कारण स्वामींनी स्वतः तुमची या दिव्य मंत्रासाठी निवड केलेली आहे हे काही साधे सुधे योगायोग नाही तर स्वामींची तुमच्यावर विशेष कृपा आहे जर तुम्ही हा मंत्र एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा श्रद्धेने ऐकला आणि मनापासून जप केला तर सांगतो तुमच्या आयुष्यातील गरिबी संकटे आणि अडथळे दूर होण्यासाठी वेळ लागणार नाही स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात समृद्धी सुख आणि समाधान नक्कीच येईल प्रिय आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यातील टप्पा ठरणार आहे कारण ज्या दिवशी तुम्ही हा मंत्र पूर्ण श्रद्धा आणि मनापासून ऐका त्या दिवसापासून स्वामींच्या कृपेने एक अद्भुत चमत्कार सुरू होईल या मंत्राच्या प्रभावामुळे तुमच्या मनातील लाखो कोटींच्या इच्छांची पूर्ती व्हायला सुरुवात होईल संपत्ती समृद्धी आणि धनदौलत तुमच्या आयुष्यात सहजगत्या प्रवाहित होऊ लागेल हे केवळ शब्द नाही तर स्वामींच्या अनंत कृपेचा अनुभव घेणाऱ्या असंख्य भक्तांची साक्ष आहे प्रिय भक्तांनो ही केवळ एक गोष्ट नाही हा स्वामींचा सत्य अनुभव आहे आम्ही हे असंत सांगत नाही कारण असंख्य, ना असंख्य भक्तांनी या मंत्राचा जप करून आपल्या आयुष्यात मोठे बदल अनुभवले आहे फक्त दहा ते पंधरा मिनिटे हा स्वामी मंत्र श्रद्धेने ऐका आणि मग स्वतः अनुभव घ्या तसा तुमच्या आयुष्यात धनलाभ समृद्धी आणि अपार सुखाचा वर्षाव सुरू होतो हे एक चमत्कारिक सत्य आहे जे केवळ ऐकून नाही तर अनुभवल्यानेच कळेल स्वामींची कृपा ज्यांच्यावर होते त्यांच्या आयुष्यात काहीही अशक्य राहत नाही आज तुम्ही हा मंत्र श्रद्धेने ऐकाल आणि जपाल तर केवळ हजारो नव्हे लाखो कोटींच्या इच्छांची पूर्तता होईल प्रिय भक्तांनो आज तुमच्या जीवनातील आर्थिक संकटे कर्ज गरिबी आणि अडथळे दूर करण्याचा क्षण आला आहे हा मंत्र केवळ एक ध्वनी नाही तर स्वामींची दिव्य शक्ती आहे जी थेट त्यांच्या चरणांपर्यंत पोहोचते कधी विचार केला आहे का तुम्ही कितीही कष्ट केले तरी पैसा हातात टिकत नाही पैसा मिळतो पण अचानक खर्च होतो आणि कधी कुठे गेला हे कळथी नाही व्यवसाय नोकरीत अपेश अडकलेला पैसा मिळत नाही तर मात्र आता काळजीची कारण हा मंत्र ऐकताच तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने जबरदस्त बदल घडू लागतील फक्त एकशे आठ वेळा हा मंत्र ऐका आणि जपा घरातील गरिबी संकटे अडचणी दूर होतील तुमच्यावर जे कर्ज आहे ते फिटेल अडकलेला पैसा परत मिळेल व्यवसाय आणि नोकरीत अपार यश मिळेल जे तुम्हाला गरीब समजत होते तेच लोक आता तुमची किंमत ओळखतील फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा योग्य मार्गाचा अवलंब करा चांगले कर्म करा आणि स्वामींना मनापासून प्रार्थना करा स्वामींची कृपा जेव्हा तुमच्यावर होईल तेव्हा तुमचं भाग्य असे उजळेल की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही प्रिय भक्तांनो आज तुम्ही एका अशा दिव्य आणि अद्भुत मंत्राचा साक्षात्कार अनुभवणार आहात ज्याच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात विलक्षण चमत्कार घडू शकतो लाखो कोटींचे कर्ज एका क्षणात फिटेल पैसा संपत्ती ऐश्वर तुमच्या जीवनात ओघळू लागेल बंधन तुटतील संधीच द्वार उघडेल भाग्य उजळेल हे केवळ एक वचन नाही हा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे जो श्रद्धेने आणि भक्तीने रोज फक्त दहा ते पंधरा मिनिटे हा मंत्र ऐकतो किंवा जप करतो तो नक्कीच धनवान आणि समृद्ध होतो स्वामींचा मंत्र म्हणजे एक अनमोल रत्न ज्याची शक्ती अपार आहे हा मंत्र जिथे वाचतो तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पैसा समृद्धी आणि सौभाग्य आपसुक आकर्षित होत स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा आहे मग हे करा व्हिडिओला लाईक करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा कारण हा मंत्र जितक्या जास्त भक्तांपर्यंत पोहोचेल तितकी स्वामींची कृपा तुम्हा सर्वांवर होईल आणि मग बघा तसा पैसा तुमच्या दिशेने ओढला जातो तसे भाग्याच्या दाराचे कुलूप उघडते आणि कसे तुमच्या शत्रूंनाही आश्चर्य वाटेल प्रिय भक्तांनो स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा योग्य मार्गाने चला आणि हा मंत्र ऐकून तुमच्या जीवनात घडणाऱ्या चमत्कारांचा अनुभव घ्या आणि तुमचे जीवन तुम्ही कायमची सुखी आणि समृद्धी बनवू शकता चला तर भक्तांनो ऐकूयात आजचा हा स्वामींचा मंत्र ओम श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नम ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः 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 श्रीदत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः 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 ॐ ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः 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 श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 ॐ दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री दत्त दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्रीदत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त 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 अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री दत्त दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवताराय स्वामी समर्थाय नमः